कारवारात पीआरसी प्रकरण गरम. भाजपान राज्यपाल आणि केंद्र सरकाराक दिले निवेदन. कारवार. कर्नाटक सरकारान कर्नाटक कायमस्वरूपी निवास प्रमाणपत्र पीआरसी 2026 संदर्भातली अधिसूचना जारी केली असून त्याका लागून गंभीर घटनात्मक कायदेशीर आणि राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित प्रश्न निर्माण झाल्याचा आरोप भाजपान केलो. या प्रकरणात केंद्रीय गृह मंत्रालयान तात्काळ हस्तक्षेप करणं तसेच या अधिसूचनेच्या माध्यमातल्यान बांगलादेशी नागरिकांचे वास्तव कायदेशीर करतो प्रयत्न होत असल्याचा आरोप करत ही अधिसूचना लागू जायना. हजीसाठी राज्यपालान हस्तक्षेप करचो अशी मागणी केली. या मागणीचे निवेदन कारवार हिंगा जिल्हाधिकारी कार्यालयात उत्तर कन्नड भाजपचे जिल्हाध्यक्ष एन.एस. हेगडे, राष्ट्रीय ओबीसी मोर्चाचे सरचिटणीस यशपाल सुवर्ण, भाजपचे राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली संतोष नाईक आणि कुमटा मतदारसंघाचे आमदार दिनकर शेट्टी हेमी जिल्हाधिकाऱ्याक सादर केले. यावेळार हळयाळचे माजी आमदार सुनील हेगडे, ईश्वर नाईक भटकळ, जिल्हा ओबीसी अध्यक्ष राजेंद्र नाईक, जिल्हा सरचिटणीस प्रशांत नाईक, शिवाजी नरसानी, जिल्हा उपाध्यक्ष संजय साळुंके, मंडळ अध्यक्ष नागेश कुर्डेकर, मनोज भट तसेच पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित असले. भारताच्या स्वादिष्ट परंपरेक आधुनिक स्पर्श दिवचे नाव मल्लिकार्जुन ॲग्रो फूड्स अँड ॲरोमॅटिक्स प्रायव्हेट लिमिटेड, शंकर फूड पार्क, सदाशिवगड, कारवार. 1991 पासून विश्वास, गुणवत्ता आणि उत्तम चव यांचा संगम. टोमॅटो, चिली, सोया सॉस, सिरप, सीझनिंग पावडर आणि बरेच काही. घरगुती जेवण असो किंवा हॉटेलचं खास मेन्यू, प्रत्येक खाण्याक दिता खास चव आणि परफेक्ट टच. ताजेपण, झणझणीत चव आणि वेगवेगळ्या फ्लेवरची शानदार रेंज, जे ज्युसा खातीर बेकरी, डेअरी आणि फार्माक उपयोग जाता. ISO प्रमाणित गुणवत्ता आणि ग्राहकालो अढळ विश्वास. प्रत्येक उत्पादनात उत्कृष्ट गुणवत्ता आणि सातत्य. प्रत्येक जाग्यार चव आणि सुगंधाची खास मजा. प्रामाणिकपणा ही आमगेली पॉलिसी न्ही तर आमगेले तत्व आसा. तर आधी स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर संपर्क करा. मल्लिकार्जुन ॲग्रो फूड्स अँड ॲरोमॅटिक्स प्रायव्हेट लिमिटेड, शंकर फूड पार्क, सदाशिवगड, कारवार. जिप्सम पावडर भरिलो ट्रक पलटी, मोठा अनर्थ टळलो. कारवार. अंकोला तालुक्यातल्या अडलूर वाठारात जिप्सम पावडरान भरिलो ट्रक तालकाले नियंत्रण सुटिल्ल्यान पलटी जाल्ली घटना घडली. हो ट्रक केरळ राज्यांतल्यान कोची इंच्यान कोप्पळ कडेन वयता आशिल्लो. अपघातात रस्त्या लगतची झाडां आणि वीज खांब कोसळून नुकसान जाल्लें आसा. घटनेची खबर मेळताच अंकोला पुलिसांन घटनास्थळार भेट दिवन पळोवणी केली आणि फुडलो तपास सुरू केलो. या अपघातात सुदैवान कसलीही जीवितहानी जालना हे नशीब. राम मंदिर ट्रस्टामधल्या कथित भ्रष्टाचारावयल्यान मोदी अमित शाह हेमगेली राजीनाम्याची उग्रपांची मागणी. कारवार. अयोध्येतल्या श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टामध्ये कथित कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याच्या आरोपावयल्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हेमी नैतिक जबाबदारी स्वीकारणं राजीनामा दिवचो अशी मागणी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व्ही.एस. उग्रप्पा हेमी केली.
कारवार हांगा आयोजित पत्रकार परिषदेत उलयताना उग्रप्पा हेमी सांगले की ट्रस्टच्या 2 सदस्यांक राजीनामा दिल्लो असून 8 जणांक अटक केल्ल्याचे सांगते आसात। या प्रकरणाची निष्पक्ष आणि सखोल चौकशी करून दोषींचेर कठोर कारवाई करची। केंद्र आणि उत्तर प्रदेश सरकारातले वरिष्ठ अधिकारी ट्रस्टची संबंधित आशिल्ल्याचे सरकार जबाबदारी झटकू शकना असो आरोप तेमी केलो। धर्माचो राजकीय फायद्यासाठी वापर न करता संविधानातल्या धर्मनिरपेक्ष मूल्यांचो सन्मान करू जाय असे तेमी सांगले। या वेळार तेमी बांगलादेशांतल्यान जावच्या कथित घुसखोरीसाठी केंद्र सरकाराक जबाबदार धरत SC, ST आणि OBC साठी 56% आरक्षण देऊन ते संविधानाच्या 9व्या अनुसूचीमध्ये समाविष्ट करची मागणी केली। साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा। आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना, कारवारातच मेळटा। साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेयर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच ACN, बिर्ला, ओपस पेंट, वॉल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मिळतात। जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरीवेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात। सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार। अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा। कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर। तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज, तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत। अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।